2 minutes wait करेल जन जॉइन जातात 44 इतलेच. भारती माता स्टार्ट करतात. हरे कृष्णा. हांग उपस्थित असेल पूर्ण वैष्णव भक्तवृंदांका भागवत पुराण कोंकणीन आयोजित केलेलं भगवत गीता ॲज इट इज सुबोधिनी सत्संगाक स्वागत. मलगडाल आणि गुरुवर्याला आशीर्वाद घेऊन सुरू करतात. आता मंगलाचरण सांगता. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरुः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजन सहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशचारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आता 8 अध्यायो अक्षर ब्रह्म योग शूरदला आम्ही पहिली एकातोलांचारीच्या श्लोकाच ऐकलीची. आज आम्ही 5 श्लोकातोलान 8 श्लोक ताई प्रवचन ऐक. सुरेख गीता महात्म्य आमगेलटू सांगू येतसची जयंती नाईक माताची.
हरे कृष्णा. तुम्ही सुरू करेल माताजी. हरे कृष्णा. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अथ गीता ध्यानम्. गीता शास्त्रमिदं पुण्यं य पठेत् प्रयतः पुमान् विष्णोर्पदमवाप्नोति भयशोकादिवर्जितः. गीताध्ययनशीलस्य प्राणायामपरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्म कृतानि च. मलनिर्मोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सकृद्गीतांभसि स्नानं संसारमलनाशनम्. गीतासु गीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिसृता. भारतामृत सर्वस्वं विष्णोर्वक्त्राद्विनिसृतं. गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः. पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्. एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम् एको देवो देवकी पुत्र एव. एको मन्त्रः तस्य नामानि यानि कर्मापेकं तस्य देवस्य सेवा. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मस्त धन्यवाद माताजी. भारी छंद पण सांगितलं गीता माता. हरे कृष्णा. आता श्लोक सांगतात 5 to 5.8.5 तुला 8.8 पंचात श्लोक हाव सांगताच संच श्यामला कामत माताजी सांगताची, 7च्या सुनीता मल्ल्या माताजी सांगताची आणि 8च्या लीलाबाई माताजी सांगताची. हाव सुरू करतात. हरे कृष्णा. अंतकाले च मामैव स्मरण मुक्त्वा कलेवरं य प्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. हरे कृष्णा. श्यामला माताजी. यं यं वापि स्मरन् भावं यजन्त्यन्ते कलेवरं तं तं वेत्ति कौन्तेय सदा तद्भावभावितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरयुध्य च मय्यर्पितमनो बुद्धिः मामे वैश्यस्य संशयम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अभ्यास योग युक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिन्तयन्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मस्त धन्यवाद श्यामला कामत माताजी, सुनीता मल्ल्या माताजी तुम काय मस्त धन्यवाद. भारी चंद कोण सांगलाय आणि लीलाबाई माताजी तुम काय मस्त धन्यवाद. भारी ऐकून सांगले माताजी. हरे कृष्णा. आयतोळते आम्ही एकाच तुलाना 8 अध्यायताय सारांश ऐकल्याची, 7 कंप्लीट ऐकल्याची. आता 8 अध्यायू एका तुलान चारित्य ऐकल्याची. आजी 5 तुलाना 8च्या श्लोकाचे अर्थ ऐकूचार असाची. तच पुढे हाव 7 अध्यायाचे एदे सारांश आणि पैर जलला एका तुलान चारीचे श्लोकाचे अर्थ सांगचाक प्रयत्न करता. 7 अध्यायू ज्ञान विज्ञान योग हंतु भक्ती योगा विषयान सांगिलस. आम्ही श्रवण कोरका देवा नामा विषयान तगे लिहिले कहता ऐकता असका म्हणून सांगला. त्याच खातीर अंबरीश महाराज आणि परीक्षित महाराजाला उदाहरण दिला. नवविधी भक्ती पालन करता असल्यारी आम्ही भक्ती योगांत असून कृष्ण प्रज्ञेरी असताची. तशीची आम्ही देवाल सेवे करताची देवाल विषयान लौल्यम दवरका म्हणून सांगला. कृष्ण परमात्मची अंतरंगी शक्ती, बहिरंगी शक्ती आणि तटस्थ शक्ती म्हणून आम्ही अर्थ करचा प्रयत्न करका. देवदेवतांक पूजनी यज्ञ करची बदलाका श्री कृष्ण परमात्मालेची पूज केल्यारी
पुरो म्हणून सांगला. भौतिक प्रपंचांतो आदिदैविक आदिभौतिक आणि आध्यात्मिक कष्ट आयलारी आम्ही कृष्ण परमात्मा सेवे करतची भक्तींत असलारी आसका म्हणून सांगला. हाक उदाहरण आमीक झाड्डात दिवेत झाड्डाचे पानाक उद्दा घालारी प्रयोजन ना ताजे बुडाक उद्दा घालका तशीची आमगेल आत्मूची आमगेल जीवाचे बुड तक्का भक्ती जावका ताजेन आमगेल देह मन इंद्रिय पुराय शुद्ध दत्ताची. मुखारी देवान चारी दुष्कृती जन आणि चारी सुकृती जना विषयान सांगला आणि सुकृती जनांवरी आम्ही देवान विषयान श्रवण स्मरण कोरका. भगवद्गीता भागवतम चैतन्य चरितामृत या पूर पुस्तक वाजितची ऐकत असका म्हणून सांगला. तशी जी भौतिक प्रपंचात तीन गुणाचे जन असताची तामसिक सात्विक आणि राजसिक. देव पुरापशी वैल गुणाच तशी निमित्त तक्का निर्गुणातीत म्हणून सांगताची. 8 अध्याय अक्षर ब्रह्मयोग 8.1 आणि 2 प्रकार अर्जुन निमित्त कृष्णालगी की ब्रह्मन अध्यात्म कर्म आदिभूत आदिदैव आदि यज्ञ म्हणल कसाने म्हणून अंत्यकाळारी तुगेल उडगास कर का म्हणल कसाने म्हणून निमगिता. 8.3 आणि 4 अंतो देवानो उत्तर दिला. ब्रह्मण म्हणरी अक्षर ब्रह्मण म्हणरी परमात्माक कोणाच्यान नाश करू जायना. देव आमगेल तसेल भौतिक प्रपंचांत आशिल्ले जीवात्मानी मायंत आशिल्ली श्रीकृष्ण पुराय अपुलन्स आशिल्लो. आध्यात्मन प्रत्येक जीवात्मा विषयान आणि भक्ती मार्गा विषयान गोत आशिल्लो. श्रीकृष्ण परमात्मुची आमगेल मन बुद्धिशक्ती आणि इंद्रियांक तागेल भक्ती मात्र अगत्य म्हणून सांगता. कर्म कर्म म्हणरी जीवात्मान काम करचे विषयान सांगला म्हणरी कर्म संबंध विषयान सांगला. चारीचे श्लोकांस आदिभूत विषयान सांगला. देवानाची जीवात्मांक सृष्टी केलेलं पंचमहाभूत ताणे सृष्टी केलेलं भूमी उद्दा वारे उज्जो आणि स्पेस ताजे निमित्त ताका आदिभूत म्हणून सांगताची. आदिदैव म्हणरी ब्रह्मांडांतो देवते पुरे तागेल काम करताची जलरे तांनी सेव करचे कृष्णाकची. कृष्णूची विराट पुरुष आणि तक्काची आदिदैव म्हणून म्हणताची. आदि यज्ञ कृष्णूची पुराय जनाले जीवात्मांत अस आणि तोची पुराय यज्ञाचे देव ताणीची पुराय जीवात्माक उद्धार करचे. परब्रह्माक तृप्त केल्यार मात्र त्या यज्ञ पूर्ण म्हणून लेखुका. ताजे निमित्त ताका आदि यज्ञ म्हणताची. कडेर अर्जुन निमगिता की देवाक कडेर काळार उडगास करचे म्हण कसं म्हणून महामंत्र जप करत असका म्हणून सांगता. अशी सांगताची हांव आयचे स्पीकरांक आमंत्रण करता. आयचे स्पीकर हिज ग्रेस रविपती दास प्रभुजी हांगेल दीक्षित नाव हिज ग्रेस रविपती दामोदर दास प्रभुजी हांगेल कार्मिक नाव श्री दामोदर मल्ल्या श्री रवींद्र दामोदर मल्ल्या हांनी हिज होलीनेस जयपताका स्वामी महाराजाले शिष्य जावन आसाची. हांनी कृष्ण प्रज्ञेचे प्रवचन सेवा कॅम्पांतू करत आसाची. पैरी परमपूज्य जयपताका स्वामी महाराजाले गुणगान भारी चंद रीतीर केला आणि व्यास पूज केला. हांनी बुक डिस्ट्रीब्युशन करताची आणि हांगेल घरांत मस्त सत्संग करताची. हांगेल बायल हर ग्रेस अपूर्वा देवीदासी हांगेल दुवेल नाव भक्तीन भूमिका. हांनी अबुधाबींतू मेकॅनिकल इंजिनियर जावन काम करत आसाची. हरे कृष्ण महामंत्र सांगून हांकां आमंत्रण करते. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण प्रभुजी. ओवर टू यू. प्रभुजी तुमगेल वॉइस ऑडिबल ना. हरे कृष्णा. You can hear me, Mataji? Yes, Prabhuji. Clear. Now you can hear, huh? Okay. Yes, Prabhuji. Hare Krishna. Hare Krishna. Mataji, हांव एक राधा माधव म्हळ्यार सिंधू कोरनू स्टार्ट करता. ठीक आहे ना? ओके. हरे कृष्ण. जय राधा माधवा
जय कुंज बिहारी जय राधा माधवा जय कुंज बिहारी जय गोपी जन वल्लभा जय गिरिवरधारी जय गिरिवरधारी यशोदानंदन ब्रज जन रंजन यशोदानंदन ब्रज जन रंजन यशोदानंदन ब्रज जन रंजन यमुना तीरा घनचारी यमुना तीरा बनचारी जय राधा माधवा जय कुंज बिहारी हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे जय प्रभुपदा जय प्रभुपदा जय प्रभुपदा जय प्रभुपदा जय गुरुदेवा जय देवा जय गुरुदेवा निताय गौर हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल हरि नाम संकीर्तन की जय जय श्री प्रभुपाद की जय हरे कृष्णा तर सक्कड जे उपस्थित भागवत पुराण कोंकणी बांधव आणि बांधवींक निगेल प्रणाम वांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. First of all, I would like to thank Miguel Guru Maharaj, His Holiness Jai Pataka Swami Guru Maharaj आणि सक्कर सिनियर वैष्णव आणि उपस्थित भक्तालय की हांव कसने आज जे श्लोकांतू आय विल ट्राय टू से तर जे गुरुले आणि शास्त्राले सिनियर डिवोटीजांना हांव ऐकलेलें तेंच हांव रिपीट करतलो and if any mistake is there please forgive me. तर ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय. आयचे जे श्लोक आसा 8.5 दकुन 8.8 तर हांतू जे 8.5 जे श्लोक आसा इट इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट श्लोक. म्हळ्यार आमी म्हणटात न्हय इट इज आमी कंठस्थ करता म्हळ्यार म्हणटात न्हय वी शूड रिमेंबर म्हळ्यार इट इज सच अ इम्पॉर्टंट श्लोका आणि ताचे कसले कारण म्हळ्यार वाय इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट की आमगेले अर्जुनान कृष्णाक माताजीन सांगलेलें 8 प्रश्न निमगेलेले. देर आर 8 क्वेश्चन्स asked by Arjuna to Krishna. Actually हे जे भगवत गीता आसा ते भगवत गीता इज लायक अ सँडविच. अरे हांव लास्ट टायम सांगलेलें इट इज लायक अ सँडविच म्हळ्यार नीचे का बेस म्हणटात एक ब्रेड आसता वयर एक ब्रेड आसता आणि भितर तांतू माल मसाला आसता. तर ते नीचे का ब्रेड म्हळ्यार ब्रेड आसता दॅट इज द फर्स्ट 6 चॅप्टर्स दॅट इज दी कर्मयोगा
So now you have gone, last so many speakers have told, and now we have gone up. आणि जे वरचे जे ब्रेड असा, that is 13 to 18, that is the ज्ञान योगा. आणि भितरचे जे माल मसाला असा from 7 till 12, that is bhakti yoga. तर हे एक्सप्लेन्स क्रूड एक्झाम्पल असं कसं की वी शुड नो. आणि भगवत गीता इज अ ओपन सिक्रेट बुक. आय ऑलवेज रिपीट दिस पॉइंट. इट इज एन ओपन बुक. आम्ही ते बुक ओपन असं परंतु सिक्रेट्स असं. सिक्रेट्स आमकां यू हॅव टू लर्न इट फ्रॉम अ बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर शिक्षा गुरु. आणि आय वुड थँक भागवत पुराण कोंकणी टीम. एव्हरी वीक आणतो 3 वेळा त्यांनी सेशन्स दवरतात आणि लाईव्ह करून कंडक्ट करतात. तर आयचे ते हे जे मारी जे आमगेले विथ बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर आम्ही कॅन शिकले रे, देन वी विल एबल टू नो सिक्रेटच्या बी ओपन. त्यांनी म्हणतात तुम्ही कॉन्फिडन्स. फर्स्ट इज अ कॉन्फिडन्स टू ज्ञान. गुह्य तर मोर कॉन्फिडेंशियल. प्रभुजी हरे कृष्णा. हरे कृष्णा. प्रभुजी वॉल्यूम जी के लोअर्स प्रभुजी तुम. हरे कृष्णा. Hare Krishna. Yes प्रभुजी. Yes प्रभुजी. Correct. You can hear now. Yes. Okay. Sir, I don't know. You could hear the earlier part. Okay. So, तर हंतु 3 म्हणारी the secrets म्हणारी or the confidential ज्ञान असं. So that is confidential, more confidential and most confidential. तर आम्ही आता सेकंड चॅप्टर आणतो. व्हॉट इज द गुह्य ज्ञान that we have already learned. Tantu, it is that we are not the body, we are the soul. आम्ही सेकंड चॅप्टर आणतो पुरा लायकून तंतू एक्सप्लेन केलेलं आहे. आणि व्हॉट इज स्थितप्रज्ञ, कोण, सिम्पटम्स सगळं लायक कोण. दॅट इज द कॉन्फिडेन्शियल नॉलेज. मोर कॉन्फिडेन्शियल नॉलेज इज नाउ इन द 7th and 8th chapter. Tantu, knowing the absolute and how to attain the supreme. Tantu जे ज्ञान असं तर हे मोर कॉन्फिडेन्शियल. आणि मुखारचे 9th chapter मध्ये भक्ती योग, दॅट इज द मोस्ट कॉन्फिडेन्शियल. हे एक म्हणजे इम्पॉर्टंट कले आम कळका की हाऊ वी विल गेट दिस नॉलेज. आता आमचे लाईफ आणतो आम्ही जशी एक प्रश्न निघिले रे, आम्ही स्कूल आणतो, कॉलेज आणतो, सगळं कडेन आम्ही एक्झाम दितात. तर आम्ही एक्झाम दिताना तर एक्झामा वेळारी आम्ही कसं बरयता ते एक्झामाचे एक्झाम्पल 10th or 12th ते एक्झामारी आमका रिझल्ट मिळता. आणि ते 10th रिझल्टावर आम्ही वी गेट द ऍडमिशन फर्दर. तर हे एक हांगा द 8th क्वेश्चन आस्क्ड बाय अर्जुना इज हाऊ टू नो द लॉर्ड एट द पॉइंट ऑफ डेथ और प्रयाण काले. म्हणजे आम्ही एक म्हणजे हांव अगेन तक सिंपल लँग्वेजान निमगेले री की अर्जुन निमगे हाऊ कॅन दोज एंगेज्ड इन डिवोशनल सर्व्हिस नो यू एट द टाइम ऑफ द डेथ. म्हणजे अंतकालेक जे कृष्ण भावनामृत असं आम्ही कशी आम्ही तुमका उडगात करत. हे अर्जुनाले क्वेश्चन असं. तर दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. आणि आवर होल लाईफ इज आम्ही हाजेर व्हेरी इम्पॉर्टंट असं की आफ्टर द डेथ आमगे कसं जगतले. तर हांगा अर्जुनानं खूप पर्टनेंट क्वेश्चन निमगिला की एकतर भगवानाला आम्ही कशी नामस्मरण करत और कशी आम्ही तांका वी कॅन रिमेंबर हिम एट द एंड ऑफ हिज लाईफ.
तर हांगा 2 पॉइंट असं. तर कृष्णानं हाका आन्सर केला. We will recite that shloka and then we will take up these 2 points. Mataji sakal recite केला, but just I will recite it. 8.5. अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यप्रयाति समद्भावम याति नास्ते अस्त्र संशया. Whoever at the end of his life quits his body, remembering me alone, at once attains my nature. Of this there is no doubt. Alanga Krishna Bhagwan is answering Arjuna. And what is answering Arjuna? That Antakaleka Pran Jamvatana Jo Makka remember Karta, Makka Smaran Karta alone, Makkachi, he attains my nature. Miguel Sobhavaka to attain Karta. Anga nature Malari is supreme destination, Golok Dham. आणि हंतु लास्ट टाइम कसं सांगता, ऑफ दिस देर इज नो डाऊट. हंतु कसने संशय ना. इट्स अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट श्लोक आणि इम्पॉर्टंट असं. तर हंतु 2 प्रश्न असं की अंतकालेक भक्तीन ते असल्यारी कॅन वी रिमेंबर कृष्णा. इज इट पॉसिबल दॅट कॅन वी रिमेंबर कृष्णा. आणि सेकंड असं कोणी कोणी लोक की चालाक असतात ते म्हणतात ना चतुर. तो कसं दे थिंक आम्ही जीवनभर आम्ही कसं नाही आम्ही भक्ती करणार, डिवोशनल सर्व्हिस आम्ही करणार ती आम्ही लास्ट मोमेंटाक वी विल ट्राय टू रिमेंबर. So is it possible? This is the 2 questions. Is it possible that we can remember Krishna, or is it if we try to last 2 days we try, or last 5 days we try to remember Krishna. Tami hanga will try to understand these 2. Hanga ek 2 story sangta so that I can explain this point. So it is a very I have heard it from the seniors, and I will try to give these 2 stories. Generally, how I will not recommend anybody to watch any YouTube movie or kind of story or kasane. But there is one short movie. That movie you can watch. It is called Mumbai to Varanasi. Mumbai to या story into एक कथा असं. There is one businessman. That businessman aka last मलारी तक्का डॉक्टरला वतना डॉक्टर तक सांगता की तुका एक फेटल डिसीज झाला आणि यू हॅव ओनली 4 months. In 4 months you will म्हणजे तुमगेल मृत्यू असं. हे तक्का इन्फॉर्मेशन कळता. तर तक्का एक कोल्ड आमगेले जीवन आणतो अशी येतले सगळ्या घरांतू कसने कसने somebody will have some disease or somebody have some fatal disease. And to doctor म्हणता की only you have 4 months. For 4 months म्हणू तो चिके म्हणजे सिरियस जाता आणि तो म्हणता ओके हांव सक्कड मी गेले बिझनेस सक्कड सोडून चेडवांक दिवन आय विल गो टू काशी. आणि आम सगळ्यांक गोत आसा आम्ही काशीक गेल्यारी और धामा गेल्यारी थंय वचून हांव मिगेले देह प्राण हांव त्याग दितलो म्हणजे म्हाका मोक्ष मेळटा. इट लुक्स व्हेरी सिंपल. कोणाक आमी सांगल्यार इट इज व्हेरी सिंपल. पण तो कसं करता तो ट्रेन घेता. तो मुंबय दाखून ट्रेन घेता. ट्रेन वचून वाराणसी वता. वाराणसी वचून थंय एक रूम घेता. तागेलो वटू एक भक्त असता. तो रूम घेता आणि तो म्हणटा हांव हांगा राबतलो. हांगा मिगेल लास्ट मोमेंट हांगा मिगेल देह त्याग करता आणि आय विल ट्राय टू अटेन मोक्ष. हांगा काशींतू देर इज लॉट ऑफ घाट्स. त्या घाट्सांतू म्हणजे जो बॉडी आफ्टर डेथ न्हय ताका बर्न करतात. तर ते तुम्ही सकळ कोण काशी गेल्यान म्हाका गोत्ता पण मेनी पीपल हॅव गॉन. माताजी इज गॉन. श्यामला माताजी इज गॉन. तर काशीन सकळ तर ऍक्च्युली हे साईट इज व्हेरी इट इज टू रिमेंबर अस. आम्ही जे ते साईट पळोवन आमकां कळटा की आमगेलो मृत्यू आसा सगळ्याल मृत्यू आसा हांगा कोणाले अशें ना.
तर हांगा तो जो बिझनेसमॅन आसा तो काशी वचून ते भक्ता वटून तो चड स्मशाना बॉडी पळयता जळत आसता. तो तो एकदम आश्चर्य जाता. आश्चर्य जावन तागेले वटू तो जो भक्त आसता तो ताका लेखता की ओ हे प्रभुजीन तू कसने मनांत भाव चेंज जातास की ताका देवालय उडगास येता की कसन जाता मत दोळ्यांत तशी चमक जाला. तो ताका निमगिता भक्ताक बिझनेसमॅनाक. प्रभु जी आपका मन में ऐसा कुछ भाव आ रहा है, कुछ चेंज हो रहा है, तो ये क्या हो रहा है आपका, आप ये सब देखने के बाद? तो बिजनेसमैन म्हणता कि मैं तो बहुत साल कपड़े का बिजनेस किया, मैं अगर लकड़े का बिजनेस किया होता तो मुझे और प्रॉफिट होता था, तो मैंने पूरा अपना जीवन नष्ट कर दिया. तर आमगेले अशी आमगेल हालत की आम्ही मानता तू इतल्या आसक्ती आसा आमकां की तक्का तो मृत्यू समय तक्का भगवाना नाम स्मरण करता शास्त्रान सांगला तर्सून कसं तो दिसता ओ मेरा कपडे का बिझनेस बेटर इज लकड़े का बिझनेस आणि शिकून म्हणजे दिस इज एन प्रूव्ड म्हणजे एक स्टोरी टू एक्सप्लेन that it is very difficult to leave आसक्ती. So you cannot easily आसक्ती. आता तुझ्या अनेक एक स्टोरी सांगता तर एक माणूस तो चतुर तो कसं सांगता ओके प्रभु जी आपने तो बोल दिया अंत काल में भगवान को याद करना है स्मरण करता तो कसं करता सगळे 4 चेल्लो राम श्याम कृष्ण बलराम लायक देवाल नाव तो कसं करता आणि घडान तू मृत्यू समय सांगता मिगेल केन्ने मृत्यू जाल्यार लायक फोटो देव लाव का देवाल फोटो लाव का तशींचू तागेल लास्ट मोमेंट येता मृत्यू समय येता आणि मृत्यू समय येता तो निमगिता तुगेल बायल खंय आसा तर ती म्हणटा प्रभुजी हांव तुगेल्या पाया लागीं आसा ठीक आहे म्हणटा राम खंय आसा तर राम म्हणटा चल म्हणटा पापा मैं इधर हूं श्याम खंय आसा श्याम म्हणटा हांव हांगा आसा कृष्ण म्हणटा हांव हांगा आसा बलराम म्हणटा हांव हांगा आसा तो म्हणटा तो बिझनेसमॅन तो ऍक्च्युअली तो म्हणटा राम अंगस श्याम अंगस कृष्ण अंगस बलराम अंग बायले अंगस तो म्हणता ओ गधे दुकान में कौन है आणि त्यांना तागेले मृत्यू जाता तो कितली कोशिश करता की हांव देवाल नामस्मरण करतलो मृत्यू समय तो गधे म्हणू तो म्हणता आणि ताका नेक्स्ट टाइम कसं जाता ही बिकम्स अ डॉंकी म्हणजे if we are thinking we will cheat Krishna is cheater number 1 तक चीट करचा केल्यार तो तागे आमगेल पशी ही म्हणतात न्हय इज मोर छलिया तर हे आमी करचा जायना तर आमी आता मुगेले आता अनेक एक प्रश्न आसा आमगेल मृत्यू केन्ना येता आमकां गोत आसा anybody knows that when we will die Kamla Mataji, Shilpa Egde Mataji, or anybody can tell when we can die? We cannot say that. We don't know. आत्ते जावेत 5 मिनिटात जावेत 1 दिवसांतू 1 वर्षांतू पण हांव तुमकां एक स्टॅटिस्टिक सांगता इंडियाचे स्टॅटिस्टिक म्हाका गोतना आमी म्हणटात न्हय ताका डाटा सांगता as per data or data म्हणटा ती male population in India they die at a age of 66 आणि female population they die at the age of 68 म्हणजे 2 वर्ष चड ladies are live longer देवान केला दिसता तर आमकां हे सगळें स्टॅटिस्टिक्स आमगेले आसा स्टील वी डोंट थिंक that आमगेल मृत्यू केन्ना येतले when we will give this exam तर आमगेल मृत्यू केन्ना येता तर हांगा we know from our scripture there are 2-3 great souls who remembered or who knew when their death will come म्हणजे आमकां गोतस पर आमी हांव रिपीट आय ट्राय टू एक्सप्लेन तांतू 3 जण आसात म्हणजे मेनली एक म्हणजे परीक्षित महाराज यू माइट हॅव हर्ड द नेम ऑफ परीक्षित महाराज सेकंड भीष्मदेवाला इच्छा मृत्यू असेल तागे भीष्मदेव आणि थर्ड असं खटवांग महाराज म्हणून आम्ही तुम्ही ऐकला की म्हाका गोतना तर हांगे तिन्ही जणांक हांका they were knowing when their death will be there
तर परीक्षित महाराजाक तांगेल I don't know if you know the story, ताक श्राप मेळता आणि he gets 7 days 7 nights तांतू तागेल मृत्यू येतले. तर he knew तर ताण कसन केलें. What did Parishit Maharaj do? He immediately started to listening Srimad Bhagavatam from Sukdev Goswami. ताणे he started to hear, श्रवण केलें continuously, seriously. He started to do that. आणि सगळ्यांक तुमका गोत आसा की भागवतमांतू how much means he heard, he asked the questions. ताणे परीक्षित महाराजांक वचून ओ मिगेल हांव फर्स्ट विल्ल करता, मिगेले लँड हांव प्रॉपर्टी सगळें डिवायड करता, हांव मिगेल हे एन्जॉय करता, मिगेल हे लिस्ट आसा, मिगेल ईट लिस्ट हे लिस्ट हे कर न्ही ताणे. ताणे इमिजिएटली वॉट ही डीड, ताणे देवालें हाऊ आय कॅन हियर, श्रवण करेत. देन ही डीड दॅट अँड देन ही वेंट बॅक. सेम भीष्मदेवालें तुम्ही ऐकला की हाऊ ही फोर्स्ड कृष्णा, नो ताण म्हणलें तक्का तांतू तांगेले भीष्मदेवालें म्हळ्यार देर इज अ बिग काय म्हणटा ती स्टोरी और कथा की हाऊ ही फोर्स्ड कृष्णा टू टेक द व्हील अँड भीष्मदेव इज अ व्हेरी व्हेरी एक्झॉल्टेड महाजन. आणि तांगेले आम्ही कार्तिक मासांतू 5 दिवस आम्ही भीष्म पंचक म्हणून उपवास एकदम स्ट्रिक्ट उपवास दवरतात. तर हांगा भीष्मदेव वॉज इन ऑपोजिशन, he was fighting from the Kauravas, but still he was always a part of the Krishna's game. Krishna je Leelantu, he was taking that part and he was always remembering Krishna. And with that, Tagilicha Mrityu asile and he taken, he gone back to Godhead. And last Khatwang Maharajale kata asa, the Khatwang Maharajaka Tagile big kahani, I will make it short. He fought for the devatas आणि देवताक निमगिलें की तुमका कसने वर जाय निमगी आती. कटवांग महाराजान सांगलें मिगेल लास्ट समय मला केन येतले म्हाका तुम्ही सांगेतवे. तर दे टोल्ड यू विल हॅव 2 घडी 48 minutes. तर ताण कसन केलें, इमिजिएटली ही लेफ्ट देर, ही वेंट बॅक टू अर्थ अँड ही रिमेंबर्ड द लॉर्ड. तागेले 48 minutes आसले. But we are not so lucky. We don't know when our death will come. आमकां गोत ना आमगेले मृत्यू केन्न येतले, आमगेले आमकां काय आमकां हें गोत ना. परंतु लायक न्हू प्रभुपादान परपोटान सांगला की अंतकाल एक द आन्सर इज हाऊ टू नो कृष्णा इज बाय रिमेंबरिंग, स्मरण करता. आणि फर्दर remembrance of Krishna is not possible for impure soul. म्हळ्यार आमगेल सोल प्युअर असता. आता सोल प्युअर कशी करेत ताजे मुखारी. Therefore we have to practice Krishna consciousness from the beginning of our life. At the beginning of the life म्हळ्यार we are the example given is Prahlad Maharaj. Prahlad Maharaj started devotional service at the age of 5. आता आम्ही हांव स्वतः हांतू इस्कॉनांतू हांव आयलेलो. It is more than around 12 years. When that time my age was might be 28, 29. So I was so many years late I started. You get my point. Prahlad Maharaj started at the age of 5. Suppose I started at the age of 30. But around 25 years late असं. तर मिगेल रिक्वेस्ट असं सगळं हांगा जे जॉईन केलां ती, प्लीज ट्राय टू एक्सप्लेन दिस टू युअर चिल्ड्रन दॅट इट इज नॉट दॅट आम्ही एंड लाईफांतू म्हणतात न्हय अरे अभी तुम यंग है मजा करो एन्जॉय लाईफ. नाही, एन्जॉय लाईफ केल्यारी तुमका लास्ट मोमेंटाक यू विल नॉट बी एबल टू रिमेंबर. So you have to tell the young generation that we have to take inspiration from Prahlad Maharaj. And how Prahlad Maharaj told that, and he gave us the 9 devotional service and to how
we should take up any of the Shravanam, Kirtanam, Smaranam, Padani, Sevanam. Say we have to do devotional service like Prahlad Maharaj. आणि लास्ट वीक आणतो प्रभूजींना एक क्लास, लास्ट वीक नाही म्हणजे लास्ट क्लास आणतो प्रभूजींना एक एक्झाम्पल दिलेलं आहे. कुलशेखर आलवार आलाय. इट इज अ व्हेरी व्हेरी नाईस एक्झाम्पल. आय डोंट नो हाऊ मच अटेंडेड दॅट लास्ट क्लास. कुलशेखर आलवार कसं सांगता, हांव आतां स्ट्रॉंग आसा, हांव सकाळ मंगलारती कोरयता, जप लायक कोण कोरयता. आय एम यंग, हांव लायक कोण कीर्तन कोरयता, हांव सत्संग कोरयता, हांव लायक कोण प्रसाद, हांव धाम यात्रा कोरयता. आय एम यंग, सो आय एम यंग, सो आय कॅन डू ऑल दिस. तर कुलशेखर आलवार म्हणता, बट वेन आय विल बिकम ओल्ड आय विल बी वीक, म्हगेल बॉडी वीक जातलें, आय विल बिकम मला आजार येतले, कसं नाही कसं तरी जातलें. तर हांव आत्ता मेलें बरं न्हय. Why I have to wait till that time? Till that time I will not be able to remember Krishna. Hanga the twist us. Hantu, what does Kulashekar Alvar mean? Means whatever I understood and heard from the seniors, does it mean that we have at the young age we should die? No. This is again Kulashekar Alvar says that this is to indicate that we have to start our devotional service at the young age. Mari, it is not that आमकां मृत्यू जाय, आम्ही स्ट्रॉंग असल्यारी. इफ यू डू डिवोशनल सर्विस एट द यंग एज, तुम्ही धाम गेले, तुम्ही कीर्तन केले, जपा केले, लायकून केल्यारी, भगवान तुमका लास्ट मोमेंटाक ही विल हेल्प यू टू रिमेंबर कृष्णा. तर हांव 8.5 हाक लास्ट 2 इम्पॉर्टंट पॉइंट आसा हे सांगून आम्ही 8 चॅप्टर 5th वर्स आम्ही कंप्लीट करूया. तर हांगा कशी we should remember success at the end of the life. The process of remembering Krishna is essential. Therefore, one should chant Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Tantu clearly angla success and jai you have to chant Hare Krishna Mahamantra. And Mukari चैतन्य महाप्रभू कसं सांगता की वी शुड बी टॉलरंट एज अ ट्री. म्हणजे तरोर म्हणतात ना, तरोर अपि सहिष्णू ना. आमगे जीवनात तू मस्त कष्ट येतलें, मस्त आमकां डिस्टर्बन्स आसतलें, जॉब आसतलें, चल्लेलें कसले प्रॉब्लम, बॉडी प्रॉब्लम, कसले कसले म्हणजे येन केन प्रकारे कशी आमकां तकलीफ येतलें, इम्पिडिमेंट आसतलें. पण कसले इम्पिडियंट असल्यारी आमका we have to chant. Tantu या श्लोकांत again ताने सांगता, there might be any amount of impediment in your life, but आमका chant करता Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare. तर मिगेल रिक्वेस्ट सांगा की आमगेले हांगा प्रभुजीन लायक कोण कोंकणी चॅन्टिंग ग्रुप आसा. तर I think everybody should chant at least minimum 1 round who is not chanting. आणि मुखारचे 16 तारीख एकादशी येता, एकादशी we should try to chant more and more, and you should join the group and at least chant 1 round minimum. That I think you should do that 1 round minimum, so that will lead you in the end of the life, you will be able to remember Krishna. तर हे आता हांगा एक अनेक कसं आम्ही ऐकलें की चैतन्य महाप्रभून सांगलें की चॅन्ट करतात. हांव आनी मस्त डिटेल आसा डिस्कशन करतात की वाय हरिनाम इज बिकॉज हरिनाम हे कलियुगांत हरिले आणि नाम आणतो देर इज नो अंतर. इष्टाष्टकम 3rd श्लोक 3rd वर्सान सांगला म्हणजे तांतू सांगला की नामांतू हांव मिगेल सर्व शक्ती घाला म्हणून. तर तांतू इष्टाष्टकांक तू क्लिअरली सांगला. म्हणजे हांव तांतू आय विल नॉट गो इनटू दॅट. यू कॅन नोट दॅट पॉइंट that there is no difference between the Lord and the Lord's name. आणि how we should chant
so that at the end of the life we can remember. हांतू लायक कोण सांगला की एक म्हणणारे आमगेल शुद्ध भाव असका, वी शुड हॅव हार्ट प्युअर असका, आमगेल शुद्ध भाव असका, ताजे खातीर आमकां चॅन्ट करता. आणि चॅन्ट अशी नाही की आम्ही थोडा एक वेळा करू का, वी शुड चॅन्ट निरंतर. म्हणाली हिंदीत आम्ही कोंकणीत कशी म्हणल्यार ऑलवेज निरंतर आमकां चॅन्ट करता. एक तर शुद्ध भावान चॅन्ट करता, निरंतर चॅन्ट करता. आणि आमगेले पोझिशन असता वी शुड बी हंबल, नम्र. हे डिवोटील हे लक्षण. हे आमगेले फर्स्ट जे श्लोका वी कुड कन्क्लूड तांतू दोकोनो आता अर्जुन मुखार प्रश्न निमदिता. तर वी विल सी 8.6 सांगतो व्हॉट अर्जुन आस्क्ड क्वेश्चन. अर्जुन कसं प्रश्न निमदिता. अर्जुन निमदिता की व्हॉट अबाउट दोज पीपल who don't remember Krishna at the time of the death. आता 8.5 अंत आम्ही डिस्कस केले की कोण कृष्णा कोणशिरा भक्त असं ताका तान स्मरण केले रे कृष्णान कन सांगले यू विल टेक माय स्वभाव. आणि व्हॉट इज कृष्णा स्वभाव. देर इज लॉट ऑफ थिंग्स म्हणजे त्या इफ आय से परंतु देर आर 8 पॉइंट्स. म्हणजे कृष्णा स्वभाव मला गोलोक धाम आम गेल्यार न्हय. There is sinless, there is ageless, without grief, without hunger, without thirst, always blissful, all desires are fulfilled. तर कृष्णाल स्वभाव म्हळ्यार गोलोक वृंदावन तू येस आमकां सकाळले आम्ही हांगा सकाळ जॉइन जाल्यांती our aim कसं लाईफ अंतू everybody our aim is to go back to Godhead, go back to Golok Vrindavan. But suppose hanga Arjun is asking a question that what about those who do not remember Krishna at the time of death. Tata will try to read the second shloka, that is 8.6. Sir, 8.6 shloka shasa yam yam vapi smaran bhavam tajantante kalevaram tam tam evaiti kaunteya sada tad bhava bhavita. परंतु आता कृष्णानं या प्रश्नाक उत्तर दिला. उत्तर कसं नसतं. व्हॉट एव्हर स्टेट ऑफ बीइंग वन रिमेंबर्स व्हेन ही क्विट्स हिज बॉडी, ओ सन ऑफ कुंती, that state he will attain without fail. म्हणजे एंड टाइमाक आम्ही जे आम्ही रिमेंबर करतले ते स्टेटाक आम्ही वचून. जशें हांव एग्जाम्पल दिलेलें क्रूड एग्जाम्पल स्टोरी की आम्ही लास्ट मोमेंटान गदा म्हणलें तर ही बिकेम अ डॉंकी. अशी अंतू एक 6th वर्स अंतू व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट सांगला की एनीबडी हू क्विट्स बॉडी इन कृष्णा कॉन्शियसनेस is transferred to the transcendental nature of Supreme Lord. Antu. पर मुखार कसं सांगला. But we should be very careful. We should be very careful. How can one die in the proper state of mind? कळलं गोष्ट. If we are not careful आणि आम्ही we are not serious, then there is an example given of भरत महाराज. तर भरत महाराजाने श्रीमद भागवता मानतो there is a कहाणी असा की भरत महाराज was a very very great personality. आणि भरत महाराजाने सक्कड तांगेल किंगडम सक्कड आसक्ती सोडून ही लेफ्ट and he went to jungle. आणि जंगला वचून तो लायक भक्ती करता आशिल्लो. very nice. This whole life he has done very nice bhakti devotional service लायक केला ताणें. पण कसं जालें तो भरत महाराज जंगलांत खंय आशिल्लो न्हय. थंय देर वॉज अ पॉन्ड. आणि त्या पॉन्डान तो एक गर्भवती हिरण और डियर. तर थंय तो लायक भक्त ताका कसले आसक्ती ना. तर ते गर्भवती जे डियर आसा हिरण आसा ते थंय पॉन्डा लागीं आशिल्लें. त्या टायमाक लायनारें ऑल गर्जना जाता.
आनी तुमको गोत्तस लायन गर्जना म्हळ्यार रोर हॉडान रोर करता जेन्ना हॉडान रोर करतना कशें जाता that गर्भवती hiran tried to escape and she was about to deliver time was the end of her delivery time, so she delivers a baby hiran and leaves her body. After then lost small baby hiran तर भरत महाराज नव्हे like devotee तक पूरा सक्कड गोतस पर कसं जाता is always thinking ओ ते हिरणाला कसं झालें तक ते वापस जे लायन तर मारना नव्हे तक कशी ते जिवंत असं कसं नसतं तो म्हणजे ही इज सच अ ग्रेट डिवोटी पर कसं जाता his mind at the last stage gets attached to the welfare of the hiran तर कसं जाता he takes next life as a deer. So this is very clearly example is given Anga in Srila Prabhupada has explained that Maharaj Bharat, already a great personality, thought of deer at the end of his life. So in his next life, he was transferred into the body of deer. Although as a deer, he remembered his past activities, he had to accept that animal body. Of course, one's thoughts during the course of one's life accumulate to influence one's thought at the moment of death. Anga तकडांक आमगेले सानपणा दखून आमगेले इम्प्रेशन्स असता इम्प्रेशन म्हळ्यार तुम्ही एक यू कॅन विज्युअलाइज लायक अ फोटोज एक आमी ल्हान दखून आमी वी आर थिंकिंग ऑफ समथिंग एंड देर आर सम इम्प्रेशन्स इन अवर लायफ ते इम्प्रेशन्स ऑल कम म्हळ्यार जस्ट यू कॅन इमॅजिन की तुमगेल फोटो सक्कड तुमगेल जीवनात सक्कड फोटोस घटना तुम्ही जे जे कर्म केला कसन कसन तुम्ही ऍक्टिव्हिटीज केला ऑल दी फोटोज आर देअर तुम्ही एट द एंड ऑफ द लाईफ टाइम तुमगेले सक्कड फोटोस इट इज देअर स्टोर्ड आता तुमगेल मृत्यू समय दिस ऑल फोटोज विल कम इन फ्रंट ऑफ यू ऑल दिस फोटोज विल कम इन फ्रंट तर इफ यू आर नॉट इन डिवोशनल सर्विस म्हळ्यार तुम्ही डिवोशनल अंतू ना तुम्ही भक्ती करनी और तुम्ही भक्ती बरोबर करनी तर कसं जातलें यू विल बी नॉट एबल टू टेक दॅट पिक्चर और सी दॅट पिक्चर ऑफ द लॉर्ड कृष्ण आमगेल कसं जातलें अगर सपोज आमगेल कसं आसक्ती आस कसं आमगेलें ओ म्हाका मिगेले प्रॉपर्टी आस मिगेले बायल मिगेले चलवाल कसं जातलें ओ मगेले ते दुकान कसं जातलें हे ते कसलें तुमगेलें बाय चान्स युअर इम्प्रेशन्स ऑल ओवर द लाईफ टाइम त्या इम्प्रेशनान दखून सपोज यू टेक द इम्प्रेशन ऑफ नॉट कृष्णा तर व्हॉट विल हॅपन यू विल कम बॅक एट द एंड ऑफ द लाईफ और द एंड ऑफ द म्हणजे डेथ असताना यू हॅव टू ऑप्शन either remember Krishna or you don't remember Krishna. So what is good? आम्ही इतले आता हांव इतले सकल सांगले प्रभुपादान क्लियरली सांगला that we have to remember Krishna. तर ताजे खातीर the easiest way again प्रभुपादान कसं सांगला therefore if one is constantly absorbed in Krishna's service then his next body will be transcendental, spiritual, not material. Therefore, chanting of Hare Krishna Mahamantra is the best process for successfully changing one's state at the big state of being at the end of one's life. Again, he's telling you have to chant Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare. आता मुखार आमी वचा 8.5 जल्ले 6 जल्ले आता 8.7 अंतू कृष्ण अर्जुनन कृष्णाक निमगिले आणि कृष्णान सांगले यू रिमेंबर मी अर्जुन वॉज थिंकिंग कसले हांव आय विल म्हणजे हांव युद्ध सोडता आय विल ओनली रिमेंबर कृष्णा दॅट इज नॉट द करेक्ट तर हे प्रश्नाक कृष्ण भगवान गुगली घालता गुगली म्हळ्यार कळ्ळें अर्जुन म्हणता आय विल तो म्हणता ओ हांव आतां युद्ध काय करना
म्हाका तुम्ही सांगले न्हय एंड ऑफ द लाईफ स्मरण करता आय विल ओनली डू स्मरण हांव कांय करना आमी युद्ध सोडता तर कृष्ण भगवान आतां गुगली घालता गुगली म्हळ्यार क्रिकेटांत गुगली घालतात न्हय हाऊ टू ते तशी गुगली घालता ते गुगलीन तूं ते आमी श्लोक आमी रीड करूया 8.7 तस्मात् सर्वेषु कालेषु माम अनुस्मर युद्ध च मयि अर्पिता मनोबुद्धिर माम एवस्य असंशया तर कृष्ण भगवान कसं सांगता therefore Arjuna you should always think of me in the form of Krishna and at the same time carry out your prescribed duty of fighting without your activities dedicated to me and your mind and intelligence fixed upon me you will attain me without doubt. हे खूप instruction important not only for Arjuna, this instruction for us. सांग कसं नसतं we have to remember and we should not leave our prescribed duties activities. Very very important point. तर हंग कसं सांगला one can continue them and at the same time think Krishna by chanting. The Lord does not say that one should give up his prescribed duties and engagement. तर हंगा very very clearly असं परंतु अरे I will try to explain कि there are 4 ashramas सगळ्यांक होत असतं ब्रह्मचर्य गृहस्थ वानप्रस्थ आणि संन्यास परंतु a brahmachari and sannyas can completely his activities will be completely devoted to Krishna. Brahmachari and his age is below the age of 25 or that we can understand but लोक ब्रह्मचारी जातात आणि ब्रह्मचारी हार्डली I don't know म्हणजे हंगा आमगेलांतू very very few ब्रह्मचारी आणि मेजॉरिटी ऑफ द कसं नसतात ती ग्रस्त असतात ग्रस्त तर हंतू we should understand and Guru Maharaj सांगता that if brahmachari is not able to maintain his brahmacharya then he should not he should not just try to keep brahmacharya he should get married आणि ग्रस्त करा like कोण ग्रस्त into husband wife children they can together they can do the devotional service तर कसले हांव ग्रस्तान सांगता ग्रस्तांचो एक स्टुडंट आसतलो स्टुडंट अभ्यास करता तर he can do some devotional service he can do help something he can do during studies or sometime his holidays some activities तर he can attend some classes ranga Bhagavad Purana Konkani चे I think बाल group असा तर they should join that group so that they will be knowing about our heritage our culture everything so we should आजकाल का सगळ्यांक मोबाईल फोन दितात मोबाईल फोनान तो इन्फॉर्मेशन चड आसा पर जे जाय ते इन्फॉर्मेशन घेवका तर वी हॅव टू जॉइन दीस क्लासेस आय थिंक व्हेरी नाइसली they are doing the classes I think Gajendra Moksha or some I think going on तर ते जॉइन करता आणि सेकंड इज माताजी म्हणे अरे प्रभुजी ड्युटी करता हांव तर हाऊस वाईफ आराम आहे आराम नाही तुमगेल काम असता you have to prepare cook prasadam for your husband your children आता I'm not म्हणजे हंग अशी नाही की कोणी सांगतलं हांव आय एम अ वर्किंग वुमन or how this is what I'm saying suppose your activity is if you're doing housewife if you're doing cooking if you're doing anything try to chant Hare Krishna भजन ऐकून साफसफाई करता नाही करतात लोक आमगेला लोक असतात त्यांनी घर क्लीन करतात नाही लायक कोण भजन ऐकता पुरा घर क्लीन करतात ती कुकिंग करतात लायक हे कर म्हणतात ती राधा राणी फोटो लावून लायक कोण एक कट करतात ती भाव तसेच का कसले गोष्ट आमगेले वी डोंट नो व्हेन द डेथ विल कम तर आमगेल इफ यू डेव्हलप सच भाव that grahastha can and once the grahastha
is above the age of 50, then if the children are settled, म्हणजे तुमचे children marriage झाला, तक्कड तुम्ही settle झाला ती, the husband and wife can go to धाम यात्रा. लायक कोण धाम यात्रा कराती, तक्कड 4 धाम तिकडे वचो थई धामान तू लायक कोण लीला सकड बघाती, कथा ऐकू येती. After 50, so slowly, this is the process that you go out. And once you age, vanaprastha jalne, husband, wife is there, then after long years, if the person feels, the husband can take sannyas. This is if they want to do. Otherwise, husband, wife can do bhakti together till the end of the life. So this process is very, very simple. Very. Santu hai, the Krishna, Arjuna कसं सांगला? You should not leave your duty. Job करताना कोणी म्हणतलं मुझे जॉब करते समय कैसे करने का, जॉब करते समय करेगा तो मेरा जॉब ही अच्छा नहीं होएगा अशी करताना तुमचे कसं काम करत असताना ते मन लगावून ते काम करता पण केन्ना टाइम मेळटा लंच टाइमाक ऑफिसला वतना 1 घंटा टाइम असता बसार वतना यू शुड ट्राय टू चॅन्ट यू शुड लिसन टाइम मेळता ना इफ यू गेटिंग सम टाइम यू शुड चॅन्ट सो इफ दिस बिकम्स युअर प्रॅक्टिस देन इट बिकम्स परंतु अगेन लास्ट अंतु कसं सांगता कृष्ण this one free one from material contamination and engage the mind in intelligence in Krishna. By chanting Krishna's name, one will be transferred to the supreme planet, Krishna Loka, without any doubt. So again, they are pointing that chant Krishna. आता मी लास्ट जे श्लोक साचे 8.8 Anto again Krishna is stressing. What Krishna is stressing? That importance of remembering Krishna. Anto we will see the 8th shloka and that is the last shloka and we will conclude. Abhyasa yoga yuktena chetasa nanya gamina paramam purusham divyam yati partha anuchintayan. Anto very, very important. Anto Krishna Bhagavan answer karta that how further he stresses the importance of remembering Krishna. He who meditates on me as the supreme personality of Godhead, his mind constantly engaged in remembering me, undeviated from the path. He, O Partha, is sure to reach me. In this verse, the Lord Krishna stresses the importance of remembering him. One's memory of Krishna is revived by chanting the Hare Krishna Maha Mantra, Hare Krishna. By this practice of chanting, the hearing of the sound vibration of the Lord, one's ear, tongue and mind are engaged. Tantu Krishna Bhagwan finally stress करता कि कौन मिगेल है वैर मनन करता constantly आणि मग म्हणजे उडगास करता तो he will surely reach me. परंतु अगेन हांग तू कसं सांगला की आम्ही we were together with Krishna. We have come down. Why we have come down? Because we due to our irsha. Now we have got this human body. आमका या मनुष्य जीवन मिळणार. मनुष्य जीवन आमका कशी मिळणार? हे दुर्लभ मनुष्य जीवन. हे 84 लोक येऊन दाखवून आम्ही घोरून आम्ही आमका मिळणार मनुष्य जीवन. तर हे मनुष्य जीवन मिळणार आणि आमगे हृदयांतो इतले डर्ट भरला कंटॅमिनेशन ते कंटॅमिनेशन काढका. तर हंतु what the purpose of Prabhupada is telling that amka chanting korno chanting satat chanting kelare amge lips chant karta Hare Krishna nama, ear will hear the Hare Krishna Maha Mantra आणि amge mind amge जे म्हणतात जे कोण म्हणतात ते tissues that all will get activated. So हे पुरा amge जे tongue, ear आणि mind then आम्ही chant करतली then our original position we will be able to revive.
अगेन शिष्टाष्टक म्हणतो, देयर इज द फर्स्ट श्लोक. तर तांतू सांगला, हे तो दर्पण मार्जनम भव महा दावाग्नि निर्वापनम श्रेया कैरव चंद्रिका वितरणम विद्यावधू जीवनम आनंदांबुधिवर्धनम प्रतिपदम पूर्णामृत स्वादनम सर्वात्मा स्नपनम परम विजयते श्री कृष्णा संकीर्तनम. कृष्णा संकीर्तन केले रे आमगेलचे चेत असतोय हृदय that will become clean. तर हे जेन आमगेल चेत क्लीन जाले रे, then our original Krishna consciousness will be revived. आणि आमगेल जीवन भरांतो I will conclude, जीवन भरांत आमगेले full life आणतो, we have to see that we do more and more devotional activity, and our impression should be done more and more devotional activity. कसले गोष्ट आहे, भक्ती विनोद ठाकूरान सांगला की we have 24 hours. तर 2 hours we do nicely chanting, then 22 hours will be Krishnamay. And 22 hours if we do nicely devotional Krishna remembrance केल्यारी, our 2 hours will be, we can do nice chanting. तर it is both ways. म्हणजे तुम्ही 22 घंटे लायक कोणू तुमचे ड्युटी केले कसं नाही केले, पण तुम्ही कृष्णा सेंटरात जाऊन केल्यारी तुमगे सकाळ लायक जप होता, आणि तुमगे लायक जप जाल्यारी तुमगे 22 hours will be nice. तामका अशी ग्रहस्थाक always we should try that we remember Krishna, and we should never think that we are the enjoyer. Last 2-3 point असं की we should always think that we are the servant of Krishna. Our eternal position is we are das dasanu das. We are not boss bossanu boss. We are das dasanu das. Bale if you are in the office you might be boss, but you should think that we are the servant of Krishna, and this is the role we are playing. तर हमका we have to always think that we are the servant. We should never think that we are the this is all due to me. We are not the enjoyer. आणि जशी आम्ही जप केल्यारी कशी तुम्ही किचन आणतो क्लिनिंग करता ते एक दूध सपोज दूध कर म्हणतात दुधा बर्तन असतं ना, दुधा बर्तन हाऊ मच इज डिफिकल्ट टू क्लीन. आम्ही कसन कसन दवरता ती क्लीन करच्या खातर त्याला गोष्ट, अदरवाइज इट डजंट क्लीन प्रॉपरली. कडाय लाय कोण घसका न्हय बरोबर क्लीन करता मार्जन ते लाय कोण मार्जन जाल्या रे that then it will be spick and span. तशींची हरे कृष्ण महामंत्र म्हणता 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 व्हेरी नाईसली स्टार्ट करत एक राउंड करता करता करतात एकादशी येताना लाय कोण मनन कोरनु आणि कशी करता वी हॅव टू डू इंटेन्सली आणि once we do intensely Hare Krishna Mahamantra, then our Hriday will be purified, and when our Hriday will be purified, then our mind will be in our control. आणि मन सपोज मन आम सांगता ना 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 मग मला करच्या ना तर डिस्टर्ब तुम्ही नो यू कॅन टेल द माइंड नो आय वॉन्ट टू डू चॅन्टिंग. तर मन म्हणतो ओके ओके तशी. बट इफ यू आर फिकल देन माइंड विल टेक यू हिअर देअर. तर आमका वी हॅव टू प्रॅक्टिस दॅट वी आर कंट्रोलिंग द माइंड, आणि कंट्रोलिंग द माइंड म्हळ्यारी दॅट इज द मंत्र म्हळ्यारी माइंडाक कंट्रोल करतात. तर फायनली if there is the example of caterpillar, how a caterpillar becomes a butterfly, similarly we can chant Hare Krishna Mahamantra at whatever stage we are in the life, and we can change our life, and at the end of the life this will help us remembering Krishna, and we all can go back to Godhead Golok Vrindavan. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Mataji. Sir, if there is any mistake or anything, please forgive me. If there is any takeaway from this, it all due to Guru and Gauranga. Hare Krishna, Hari Bol. Jai Shri Prabhupada. हरे कृष्ण चंदुकोन भारी आमकां पूर्ण जना चंद रीतीर अर्थ दावतशी सुलभ रीतीर अर्थ दावते सांगली प्रभूजी. मस्त मस्त धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. हरे बोल. हरे कृष्ण. कोणाक कसं प्रश्न असला रे मुख आशिल्ल्या
ನಿಮ್ಗೂ ಆಯ್ತು, ಅನ್ಮ್ಯೂಟ್ ಕೊ ನಿಮ್ಗೂ ಹಚ್ಚಿ. Yeah. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. ऍक्च्युली अजामिल अलकाणी तो अजामिलाक यमदूत येतात न्हू आपण वर्षाक, मागीर ताणें वापस वताची म्हळ्यार तो भक्त म्हणून. तशीच ऍक्च्युली यमदूत नाजाल्यार भक्तांक कोण येता? यमदूत येना भक्तांक आपण वर्षाक. भक्ता पळयल्यार यमदूत म्हळ्यार यमदूत हा विष्णुदूत येता. विष्णुदूत येता. यू कॅन हियर माताजी? येस येस. अंतू कसं नव्हतं माताजी, ऍक्च्युली हाजेर एक बुक कसं म्हळ्यार हांव शॉर्ट सांगता. हिज होलिनेस भक्ती पुरुषोत्तम महाराजाले बुक कसं डेथ म्हणून. इफ आय गेट आय विल गिव्ह इट टू यू ऑल्सो. तू सांगला की कशी सपोज आम्ही सपोज बॅड कर्म केले तर आमकां ताचे आमकां हे मेळटा कसं सजा. वी गेट यातना शरीर again a topic, and again then we take another birth. That is if you are not in Krishna consciousness. But if you are in Krishna consciousness, then like Ajamil, Krishna will come. I'll give an example of Jagannath Rath Yatra. तुम्ही आता I don't know if you have gone to Jagannath Rath Yatra or done any Jagannath Rath Yatra. काही तुम्ही दुबई, अबू धाबी काही तुम्ही केल्या रे. तर जगन्नाथ रथ केले रे तशीची. When you pull the rope, no, that Krishna at the end of the life, na, he will come and he will take you back. So, तशी माताजी. हरे कृष्णा, हरि बोल. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभुजी. प्रभुजी तुम्ही सांगले ना चेडू आमकां सांत ताकून वची आमी ट्रेन करता म्हणून. आता आमीच म्हळ्यार 50+ जाली ती. तशी आता 2-3 वर्स ताकून आमी भगवत गीते अर्थ करून घेता तशी. आणि कृष्णा कॉन्शियसनेस म्हळ्यार कसं म्हणून आमी अर्थ करून घेता. भगवत गीतेक कळटना आमकां कळलें कृष्ण पूर्ण पुरुष म्हळ्यार तशें म्हणून आमकां अर्थ जालें. तर आमगेले चेडू आतां व्हड जावन भायर आसाचे, तांकां ताजी नॉलेज ना, भगवत गीते नॉलेज ना तांकां. तशी तांकां आमी आतां कशी ट्रेन करूं शकता? नाही करेक्ट. तंतु तेंची म्हळ्यार कसं ना कसं आहे. इट इज ऍक्च्युली very wonderful question actually. This question I had asked Guru Maharaj also because Miguel, I have only one daughter. The same thing. Rantu, we have to give them some small एक small steps देऊ का. म्हणजे तांका प्रसाद तुम्ही suppose they are abroad or they are coming to house, so you can give them प्रसाद घेऊ का आणि एक माला जप करचा सकाळी. और तानी येताना they can hear some कीर्तन. Slowly you can send some photos, some lectures. हांव लास्ट टाइम हांव सांगला हांगा because my brother is a doctor actually. So many years he was not, he was thinking, oh, हे म्हाका जायना, Miguel, I am very busy life, I cannot. At the last 2-3 years onwards, he has also got connected. He has got connected in a small way. So Hantu, you have to keep on trying. That's like Goswami Mataji, because it is your dharma. As a mother, your dharma is to take your children back to Godhead. की तुम्ही तांका या जीवनान तू हांगाळना हे भोग करचा न्ही. ऍक्च्युली तांकां तुम्ही हांगाळना तुमका चेडवांक हजबंड ऑल शुड गो बॅक टू गॉड. दिस इज द रियल ग्रहस्थाचे. इवन इफ दे डोंट लाइकिंग, यू शुड कीप ऑन ट्राईंग. केन्ना धाम वतन तांकां धाम घेवन वचका अशी ट्राय करता आसता. आणि कसं जाता जशी त्या जगन्नाथ रथाच्या म्हणून रोप पुल करताना ऍक्च्युली वेन वी गो अँड पुल द रोप न्हू थंय महान भक्त येतात. आम्ही जीएसबीन तो गणेश चतुर्थी मिगला आणू म्हाका हमेशा हात धरून वतासलो गणेश फेस्टिवलाक. हांव म्हणटासलो म्हाका वचना म्हाका धरून वतासलो. कसले थंय आमकां सिनियर डिवोटीज मेळटा. तांगेल प्रवचन आयकतले, तांकां चिके बॉडी रब जातलें, तांगेल धूल आमचे वयर पडतलें. तर हे चिके अशी करून भक्ती हे तर माताजी यू शुड कीप ऑन ट्राईंग and definitely they are big now I think, but if the small children should at least try that you should join these bala programs, because once the age of 16-17 is there, you cannot force your children. You have to act like your friend. You cannot push because kan jata
that time you cannot मारचं जाय ना बिस्टाकले तांणी सांगतले हांव आतां व्हड जाला. So you have to be like a friend, and like a friend you have to engage and tanka slowly you should bring it, but keep on trying. Mataji, I will. That is what I would say, and what is I have heard from Guru Maharaj and senior devotees. Hare Krishna. हरे कृष्ण. वय प्रभुजी आम्ही तांकां भक्ती ना म्हणणे भक्तीच तांकां असं आहे, होय, होय. भक्तीच जाल्यार ते कृष्णा कॉन्शियस म्हळ्यार त्या येवचे कशें जाता म्हळ्यार तांणी भगवत गीते अर्थ करून गेली ना तशी. Like Mataji, like प्रसाद करा कोंकणी. Like there are a lot of Konkani nice dishes. You make nice dishes, offer to Krishna, and you feed them. म्हणजे तांकां प्रसाद दिया ती चिके चिके चिके. Slowly their consciousness will change. वय प्रभुजी आमी पुश करतास. थँक्यू. हरे Yes, yes. हरे कृष्णा. हरि बोल. आनी कोणाके प्रश्न की अनम्यूट कोनी घेयाची. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. हे सेशनाचे रिलेटिव्ह नाही म्हणून हांव लेखता. आमकां कशी म्हळ्यार कृष्णा कॉन्शियस येवचे दळते आमी गोलोक धामा वचका त्या पुरा म्हाका एस्पेशली म्हाका तें गोत नाशिल्लें. सो आतां कशें दिसता म्हळ्यार हे भौतीक अंतर संवसारा येतरी ह्यो इतलो पुरा कश्ट आसवा. गोलोक धाम म्हळ्यार देवाले सेवा करून आमी बसयत ना म्हणून मस्त आसत प्रभुजी. देवाला गेले देवस्थाना गेलेले तावळी म्हाका अशी दिसता देवा तू केदार म्हाका अंदकून म्हाका केदारना तुगेले पांयमुळा धुळी जाल्यार होड ते काप करे देवा म्हणून हांव निमगुचें ते हांव निमगूच सम्मू म्हूण मागीर म्हाका चूक करता दिसता. देवान कसं की एक जीवन दिला हांव अंतकून टायर्ड जावन चमकली म्हणून सांगून हांव देवाक देवा लागीं कंप्लेंट करता की म्हणून तशी वरेन फील जाता प्रभुजी. माताजी तुमगेल भाव इज व्हेरी एक्चुअली तेच भाव एक्चुअली ती एक्चुअली द सोर्स वेदास न्हय. तुम्ही यू हॅव आस्क्ड अ व्हेरी नाईस पॉइंट अँड लाईक वेदास ऑल वेदास एक्चुअली इज टू नो आमी खंय दुखून आयल्यान. अनफॉर्च्युनेटली कसं जाला आमी ते प्रश्न निमगिना ती म्हाका एक जर निमगिता प्रभुजी स्पिरिच्युअल नॉलेज म्हळ्यार कसं न्हय म्हळ्यार स्पिरिच्युअल नॉलेज म्हळ्यार हांव खंय दुखून आयला मिगेल जीवन उद्देश कसं नसं आणि मृत्यू मगरे हांव खंय वता. आता मेनी पीपल विल नॉट बिलीव ओ मृत्यू मगरे आय हॅव नॉट सीन इट. देर इज अ तर्क. पण आम्ही कसं न्हय आमगेले गुरु महाराज आमगेले शास्त्र आमगेले पुरा परंपरा आसा. इफ यू सी द भगवद गीता आमगेले म्हणतात ना ब्रह्म मध्व गौडीय परंपरा आमगेली इस्कॉन. इट स्टार्ट फ्रॉम कृष्णा सकट डाउन टू चैतन्य महाप्रभू डाउन टू श्रील प्रभुपाद. तर हे सकट जणांनी क्लिअरली सांगला की वी हॅव टू गो बॅक टू गॉडेड. इफ यू डोंट गो बॅक टू गॉडेड कसं जातलें तुम्ही वापस आता तुमकां मनुष्य जीवन मिळणार. नेक्स्ट टाइम सपोज तुमकां मनुष्य जीवन मिळणी तुमकां इतलो एक संघ मिळणार कोंकणी भागवत पुराण कोंकणीचे. So if you don't get that, it's a missed opportunity. मिगेल रिक्वेस्ट आसा आमी लाखो जन्म घेवन मनुष्य जीवन आयलें न्हय. माताजी तुम्ही हे जन्म एटलीस्ट कृष्णा कॉन्शियस करात. मिगेल ऐकात. डोंट थिंक अबाउट अदर पीपल. I will tell you this life you give for Krishna and definitely you will see. Don't think this that, just think that this for Krishna and you will definitely realize that you have chosen the correct path. This is what I can say. Your realization is very good and काले हांव पळयत आशिल्लो वैष्णव भजन संध्यांतू. there one Mataji was crying. She was doing kartal, she was crying. म्हळ्यार हांव पळयत आशिल्लो की म्हाका कशी भाव येना. हांव करताल कीर्तन करता but this bhav is coming to you and all some Matajis and it is very very great actually. Means it is so you have there is a sukriti from your mother tugel anu आवसू तुगेल आज्जो आजी कोणाला तुका सुकृत आसा म्हणून तुका हे अशी भाव येतात. दिस इज व्हॉट आय कॅन टेल. हरे कृष्ण. हरि बोल. हरे कृष्ण प्रभुजी. आणि तुम्ही सांगले जप म्हणून म्हणलें ते रियली म्हळ्यार म्हाका ते हांव मस्त फील केला.
हांव प्रत्येक जनांकय म्हळ्यार म्हगेल एक्सपिरियन्स हांव सांगता म्हळ्यार हांव एक्चुअली आयलीची ऑलमोस्ट 2 वर्स तक न्हू कृष्णा कॉन्शियस आयली ते खंय ते म्हळ्यार ते मस्त रुची प्रभूची ते जप करचे आसतना अर्ली मॉर्निंग इज बेस्ट बद्दलची हांव सांगून घेवची म्हूण न्ही बट ते मस्त फील जाता ते म्हळ्यार मिगेल चेडूय तांतू आतां मिगेल धूव अंतू फुल्ली ती म्हळ्यार ती शिकता आसता जोडटू ती जप करता जप करता म्हूण सांगून हांव होगळून घेवची न्ही म्हळ्यार ती फील करता म्हळ्यार सकाळी कर न्ही जाल्यार तिका कॉलेजा वतना कसलेय बी चूक जाल्लीशी दिसता म्हण म्हणटा आनी कसलेय बी एक इन्सिडेंट जाता मना हर्ट जावता जाल्यार शी फील्स म्हळ्यार तितलें म्हणटा मा जप म्हळ्यार तितलें एक भारी एक हें आसा म्हूण सांगून रियली वै प्रभूजी हें Kalyug is Hare Naam Kevalam. There is nothing, only Hari's name. म्हणतात ना, that's why ISKCON अंतु chant and be happy. Hari bol. Thank you Mataji. Hare Krishna. हरे कृष्णा आणि कोणाके प्रश्न असकी अनम्यूट करून घेयाची. हरे कृष्णा. Anybody can add also. There are some senior devotees also can add some point if Prabhuji, Ramana Haridas Prabhuji, Hare Krishna. Hello, Hare Krishna Prabhuji. Hare Krishna. Dandat pranam Prabhuji. Aikata asa Prabhuji. Aikata asa pura aikata asa. Malari yama nautical asa. Malari 8th chapter summary yam sangota. Every class I am attending very meticulously. तुम्ही कसं सांगता जी मग सगळा नोट करतो असा कळवा त्यामुळे आमच्या समोर येऊन पुराय सांगू असा तुम्ही काय लायक जाऊन सांगेल असा पुरा लायक जाऊन सांगता असं तुम्ही सांगेल असं त्यामुळे आम्ही अखेर ते पुरा कसं पॉइंट कसले मिस असले मिस जाल्यार ते हांव सांगतलो कळवा कसले ऍड करतलो त्यावेळी हांव सांगूया लेखला आता मग कसं सांगना आता लायक कोण सांगला तुम्ही आणि डाउट्स पुराय क्लिअर करता असायची म्हणजे आमच्या दिवशी एक जे म्हणून ते सांगितलं असं डाउट्स पुराय क्वेश्चन सगळे आन्सर्स सांगितलं असं प्लीज कंटिन्यू इट प्लीज कीप इट अप ओके I had heard your second chapter summary hospital ache I still remember whatever you say na my memory smaran is not very high but yours you told that summary is still with mine so we are in hospital Prabhuji has given very nice class whoever missed that class या चॅप्टर कसं लाग सांगितलं कृष्णानं अर्जुनांग कसं लागतं समोह येईल कसं लाग समोह असून सुरू येईल नाही सगळे आम्ही सगळं समोह असं होतं हे सांगलं आम्ही गेल्या ओरिजिन कसं कळणार आता ते आमकां मस्त सगळं डाऊट असतं ते करका हें कसला करका ते कसला करका सगळं आम्ही निमगेद असं आम्ही वैकुंठ वासायची आम्ही मुखारी म्हणून उडका समकना कळवा ते निमती आम्ही सगळं खेळताची म्हणजे समूह असायची म्हणून ते समूह क्लियर करून घेतलं कृष्ण हे भगवत गीता उपदेश करून दिता अर्जुनाका मुखार राबून अर्जुन म्हळ्यार भक्त तो कळवा तो संपूर्ण भक्त तो कृष्णाला कळवा त्या भक्ताक अशी डाऊट विचारूंचे कळवा म्हळ्यार कृष्णा अर्जुनाला श्वास कृष्ण कळवा रोम कृष्ण जाल्यार तशें अर्जुनाका समूह करून आमकां शिकवच्या भितर कृष्णान आमकां हें पुराय सांगून दिता हे ज्ञान हें पुराय म्हळ्यार 7 आनी 8 अध्यायान समोरचे ज्ञान कृष्ण कोण हांव कोण तुमी कोण हे सगळें सांगून दिवन आमकां बोध रोवच्या भितर कळवा ते हांव मागीर सांगता पुराय सांगता तुम्ही सांगिल्लें पुरा वचून नोट करता क्लास पुरा वचून अटेंड करता हे तुमगे तशी ऐकला बरी नाईस या न्हू बरी कोण तुमी विवरण दिल्लें आसा अर्थान दिल्लें आसा कळवा ते मागीर कसले म्हणे ऍड करूं आसलें रे हांव समोर येतो पुरा सांगून दितलें